रे सी ऐसा लगे तू या का लो आज एक कोई मुंह से ना ऐसा चलता रहे जो ऐसे तो वो कहता है एक त्या पार फामा धोळ्यात होतो रे की तू बरे की तू पेशंट आता आले चोकल्या कोणाक धोळे कुड्डी झालो त्या काय कुड्डी भर केल्या बरे हा आणि आता ते हात एक पेशंट ना मुझ बरे तो ओली त्या दुसरी तस्तर बरे होते एकला आज ते आता पैसे बी काय नाही गावार ना सगळे एकला काय तिला भिकारी दापा भिकारी दापा ऐकिला हे दया जा येत आहे भिकारी कित्याक आता आहे बोलते एकला काय टोकली काढायची कित करपा जाणतो कोण येता आणि त्या खावपाचे हांव कुड्डू त्या म्हाका कित्याक गाय रे करपाचे तिच्या लोक मागीर बरो घातले कुड्डू जाले जाल्यार तेकलो त्या दोतरा सोडले तेकलो आज कुड्ड्या भिकारी करता कुड्डू ते लोकां घेतो बरो हांव दोतोर कुड्ड्या दिसतो कित्याक जाता जाल्यार चय रा रे कोण नाही बरें अशें अरे ओ तू दोळे दोतोर मरे तू आज थिंग बसोना ऐसो कित जाल तर तो वयतलो खबर घेवपा अरे दोतोर तू दोळ्या दोतोर न्ही रे तू आज क्लिनिका रावनाचो आज हिंग कित्याक बसोल रे कित्याक गाय रे भिकारी मरे काय ना रे पयस पटा बाबा कित्याक गाय त्या गरीबाक चुरचूर कर मरे बाबा कित्याक गाय रे भिकारी कुठं तू पयरे गेल त्या सुमना मुगे दोळ बोर केलो मरे आनी तू कुठे कितको जाल रे ना रे बाबा हांव रे तो हांव वचोय कुड्डू मरे म्हाका 10 वर्सां जाल्या कुड्डू जाल्या काय ना म्हाका भिकारी वाल मरे म्हाका कित्याक गाय रे बाबा कित्याक गाय रे आल्या तो कित्याक गाय रे अरे म्हाको मरे बाबा शेंबऱ्या सकल कांय गायना का पयले शंबर स्टार्टिंग मार्गा वाडोल दे रे आज काय जायना रे बाबा त्या गरीबाक कोड्या चिंतपा जाय मरे बाबा चोई आई भिकाऱ्यांगे मुंह दितोय शेंबरिया सकल गायना काय हुई म्हाको हुई 100 रुपया हाय आज कुल्ल्यो लागलो नाही 10 रुपया हाय चोय 100 रुपया म्हण घाता एक दिसती पण हांव कुड्डू हुई तो 10 रुपया घाता चोय ये चोय 100 रुपया पण मरे 100 रुपया आलो ते म्हाको लास्ट टूप गाय दे किती हा वस आनी यो बरे कर बाबा हां बरे जाऊ तुझे खबर आहे दोरी अकल मेळा उरतो बाबा यार मग फोटेल मारे 100 रुपया गाता 10 रुपया गाता 10 रुपया गायला 10 रुपया गायले ते मुके सोले गांधीजी का दोळ ओकला मुरा कोळेस मारे ए रा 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 कितरे कित बाप गायला तू फोटो पाहिला मुझे सांग 100 रुपया गात आणि आज किती गांधीजी का दोळ्या मुरा कोळ मध्ये 10 रुपया गात मग फोटो पाहिला अरे 100 रुपया रे ते 100 रुपया होते 10 रुपया मरे तू मग फोटायत मरे चे रे आता तू मग फोटायता अरे ना रे बाबा 100 रुपया रे ते अरे 10 रुपया रे ना 100 रुपया रे तू 10 रुपया घाल माव सांगत नाही तू का तू सारखे होगा जाते 10 रुपया म्हणून आणि गु असुवरा मरे 10 रुपया मोडो चे रे दिसती पट्टू का आणि गु सारखी दिसती पट्टा दिसती पड मग सांगले तू का तू 10 रुपया मोडो ओ नो हां माकी रे दिसती पट्टा आणि तू किती लोकां फोटो पाहिंग बसवता यो यो तू पोलिसी होता यो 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 ना रे बेस्ट पकांड रे पकाण म्हळ्या कितें तू लोकां फोटो पा बसत हिंगा भीक माग पागू हां अरे बाबा कित सांगत तुका काय मग गिराक येना रे गिराक येना रे क्लिनिका गो दाखलो आती सोडले रे आणि बेस्ट भिकारी जा पाकल रे भिकारी झाले आता फायदा ना रे लोक घरी जात मरे दाखलो आते क्लिनिक सोड रे लोक मैं बेस्ट येता है पोस्ट भी देना सोयता है मका तू ऑपरेशन करत रे मग पोस्ट हाल देता है कोण देता मग बुकेनो राबाचे दाखलो भिकारी झाला रे आयडिया बरं ना किती रे तुगे आयडिया रे पोके आयडिया तुगेली पोके रे तुका त्याचं कोण सापडतो मरे तुका याचंय काय बरं केला रे काय बर केलं म्हळ्यार मरे म्हाका मरे पयशा गरज रे फ्रेंडाक रीण काढलो रे अजून दिल ना जावपा जाय आम दोघांनी विकार जाय पोशा बरं जाता रे आमकां दोघांक
तुगे ही भिकाऱ्यां गेली हा भिकाऱ्यांची आयडिया पोकेली सारखी मुकी आयडिया माको एक आयडिया सारखी तू म्हाका हेल्प कोता हो तू हेल्प कोत मरे फक्त आयडिया सांग बरं यो यो सांगो था का ना तो आणि ना ता तू काम होऊन दाखवता प्लेस दाखवता स्टार्ट आम्ही तो हो स्टार्ट कर बाप यो बायो आमके पेद्रू मेला बाप यो बायो आमके पेद्रू मेला तू किती रे तू मुके मोन ना रोडो लावय मा पिक पायल रे बायो सारखं बोरे कोण रोड रे कित मोड रे सांग मला तू मागं सांगितला अरे रोड रे इसकोन मोन ना बिन रोड आहे इसकोन रोड रे होय अरे बोरे कोण रोड के पेद्रू आप बरे बाबा कोण हे रे लगे मोरड बरबाद आहे मरे अरे तो बेदरू ने रे आ तो निदोन कित कोत रे तिंगा अरे तो मेल मरे आप सोड गेल मरे आमके पेद्रू आता चल मारे देख तिंगा कबूल करता मेरे तो आता नाही तो आधी कोण पेद्रू असतो रे वो आमके पेद्रू बाबा आधी त्या दी बरे तेके मोरड बरबाद आहे काचा बी हडपाद आहे बरे मुकेले पुछते ट्रेन तो मुनिस के लाल तिंगा हां नि उचते तो तुका किती आधी रे बाबा किती आप इसको किती घेता ते मोरड बरबाद आहे तरी चढ 5,000 रुपयाला देखू दे रे काचा हडपाद आहे आय ते सत्य आहे मंगडे तर घे तुका काशा में आड बाय बरे जे बोले करतो का मागे मन नाही आला पुरो काढ्या कळमध्ये मागे 5,000 तुका 5,000 माका महिना होता बरे बरे 5,000 तुका 5,000 तुका आणि पडायला आमके पेद्रू घ्याल मरे आमको सोडून बाप काढू ये रे घ्याल मरे अरे तू उठवत रे कोण येणार जाप जाप अरे एक्की जा रे पेद्रू को अरे बाबा तो आप सोड घ्याल मरे पेद्रू केस को रे कित सांगोस तुका तो टेम्परावर जेवता रे कित झाले अरे आता रे तो अरे काटो गोमटे लागल मरे आणि तो ना जायन मरे त्याचे प्रेशर वाढलो आणि बच्चे मेल मरी बाबा अरे बोंबाड्याचे उठ रे तुके शेजारी आल मरे अरे घे रे अच्छा घे रे पैसे ते बरे मारून कर ओय बाबा बोल रे अकबार मरे तो अजून ओकल देखो केल नालो मरे बरे बसे रे पेद्रू तुके बापाला 10,000 दिले रे कोण्या Pedro, hey, ini don kit kotre, muge pois kata itu loh, Pedro. Pedro. बाबा तो मेल Pedro, muge pois kata itu re. उठ रे. बाबा पेद्रू मेल रे बाबा तो हम सोड गेल मरे ते माग काय लागना मेल झाला बिडा. Pedro, मुगे पोis kata itu. अरे तो मेल रे तो तू स्वर्गार पैसे घे पादा गेले तू काय कोणता आहे पण तू माग पोis चिता दिना इतल्या सांग. अरे तू के पोचतो दितलो बाबा, मुगे पोis kata itu. मुगे पोis kata itu. अरे अकिता पैसे रे मुगे गेले पोis माग जाय. तो पैसे गेले अकिता दितलो तू मुगे पोis चिता दिना इतल्या सांग. अकिता तुके पैसे अकिता दि तुके पैसे मुगे पोis हात जाय म्हणे हात जाय मुगे पैसे. तू तक का मरे तुके पैसे अकिता दि माग मुगे पोis जाय. ना तर तू का शेता माता. अकिता तुके पैसे माग पोis आहे मुगे. ए पेद्रू पैसे मत मारे तू गेले तू त्याका किती होता पोis ची माग मुगे पोis आहे. अरे तो दितो तुके पैसे आऊन दिना माको काय नाही तू दिला पेद्रू ए पेद्रू तक पैसे तू गेले तू माग पोis चिता दिना इतल्या सांग. पोis चिता दिना. ए पेद्रू पैसे दे रे गेले तो तुका पैसे मागो दा दि का माको पैसे नाही का हाव कित को दितो रे हाव मेल न रे